तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं सकाळी स्वागत करते. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की रताळी कशी लावलेली होती. तो व्हिडिओ नव्हतो पण लावलेली दाखवलेली होती. तर ती आता खणणार आहोत तीन महिन्यानंतर. तर बघूया कशी असतात ती तुमका दाखवणार. तर पूनमका आणलंय वेल काढूसाठी. तर आता आपण बघूया की रताळी कशी असतात ती आणि कशी जमिनीत नाही येतात आता या व्हिडिओतनं दाखवणार आहे. तर चला. रे तो पट्टो हा माने एक का उशीचं गो काढ माकडला झाला असत काढून नाहीतर काय तर आपल्यासारखे काढतं किती काय सांगा. ही बघा रताळ्याचे वेल. त्यांका लावताना गाठ मारून लावची असतात ना गो. ताच बघत आणि इकडे पुन्हा तिसऱ्या वेळी भाजी पेरलेली आहे कोपऱ्यात. टोमॅटो पण दोनच लागले. काढ किती आहे माका वाटलं एवढ्यात काढलं अशी पटापट काढायचं तर नाही. वय तर मशीन आणलं ना मूर्ख. काय बोलता काय सांगता मोठा वैतात काम करीत रहो. चल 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 मग काढ पटापटा काढ. तुका काय जमणार नाही खाना की चल. मी खणतय ती काढू घे. हे बघा कडे वाली लावलेली आहेत दुसऱ्यांदा. पहिल्यांदा तिकडे धरले मेथी पहिल्यांदा धरले ते मोहप्पत गावलेली. कुदळ खाया एकाच मागा पण गेल्या वर्षी 40 किलो गावलेली. यंदा किती किलो गावतात काय माहिती. बघते किती पद गावते. अगो ते वर ह्या ठेवलं नाही त्याचे अख्खे कुपूनच काढलं. कापू काय होते कोयचे आधी सांगायचा नालाय का आधी म्हणजे काढत जा. आता गावणार आता ती तुटणार दिसणार काहीतरी मध्ये. चल रावला एवढ्या मेहनतीने याक. अरे काय मेला काही नाही मागची आपल्या गावतात. जमले कानन किती गावली बघा. 4 गावली एवढा कानन. तू बस झाला का पण तसं कन व्हायचं. मरण येता काहीतरी कुदळ आयला बरबाद होईत. काय बरबाद होते रताळा थय थय असताला. मसोदर पकड सरळ.
पाटी ह्यो एक नंबरचो आळसरंडो हा म्हणून या असा या प्रेमान खन प्रेमान तर गावती. तू आता म्हणशी एवढा घबाड गावात आता तर जमाचा ना. गबड नाही घालणार. तेवढाच का गेल्या वर्षी गावली ती. मी आधी माका दी 1 किलो दी. बघू कया रताळा की काय या कया तर ए गेला कसा ऐ काय येतं मध्ये क्लिक कर, काय करू टच कर. ते रताळा हकडे हकडे आरपार गेला. कालची ठेवतो. मोठी मारीत तेव्हाच ह्या होता ना. यालाच्या मानान रताळा मोठा हकडे हकडे घाल हकडे मग नाल लायकपूर तुका ना वाटोळा सगळ्याचा करून टाकूच्या मार्गावरच तू समजलं वायता बघ बघलं सुटणारच होता. अख्ख्या काढ ना. त्याची जमीन कुठली आहे ना तरी चांगली. चांगला तुझा मध्ये मध्ये काय तर जात ते का काय नको करू. हय रताळा व्हायचे रा ए मूर्ख साले हे बघ हे बघ हे काढते बघ बसलं तुझ्या माझ्यामुळे काय सांगतस तुझं कळत नाही की एवढा तरी तुका नानांसारखा ह्या कशी कनिंगे कसे कणतो तसा खानाचा असता इथं काय जसा काय मरणाचीच सकाळी आमकाच काऊ तरीशी वाटतंय. दुकानार नाही जाणार ती चांगलं नाही कोणाकच नाही चांगलं. होईत काय आता सांगतले तुझा होता. हा तरी बघा किती वेळा कालान एवढी हा, शीत बरोबर. गावली होत. झाजावलंच मारणाची झाजावलंय किती एकच झाजावलंय. काय या झाजावलंय होय गेलो बारको शाळेत. मूर्ख. नमस्कार मित्रांनो एका काय ह्यो झाजाऊच्या मार्गारा रत्ताळी एका काय खानाक येत नाही हा. हा आणि ह्यो अकडे फोनवर बोलता हा धर. अरे हॅलो. या बघ एवढा गावला काय गो पण तो तुटला. गेला त्या बाबूकडे दी बाबूकडे दी. हा. बाबूकडे दिवसाने माझ्याकडे थांब बोलता बोलता. ओके कामाकडे मोठी होती. आता एका गो माका नाही माहिती केनी गेली बाबा गाडी आहे 4 व्हीलरने. मग येतलो कधी रे कधी आहे गाडी कोणाची नको. कब आहे का तू आणि काम तो वर घेऊन येशी काय विचार पप्पांका पाठवतोय. बाका बाय झोप येऊ लागली याच्या खान्या नाही मरा कुपळलोस म्हणजे चार असं काय रे भोंदरा या यंदा मेले काय काजी पण नाही शिरा पडली हत काजी 4-5 काजींवर होत बाकी काय नाही मान्य काजी यंदा बघू नको आणि हत ते कसे किडकी कसे ते शिरा पडली. तरी बघ रताळी मोठी नाही रे यंदा 2-3 किलो गावली. नाना खाना म्हणजे 4-5-7 किलो तरी मिरची घ्यायची लागत कपार कांदे. कुठूचा कॉन्ट्रॅक्ट घेता काय विचार गिराय का माझ्याकडे. किती झाले गो मूर्ख 7 किलो ना कळचट नाटकरामध्ये एवढ्यात मी खतलं असते. 2100 रुपये लागणार
त्याच्या बाहेर बाकीचं चल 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 हे काय काय बताय बघा का रताळी नाही याच्या खाली झारंग्याच्या खाली 1-2 किलोच मिळ झाली असती ती पण रताळीच खयत ही बघ 4 नाही रताळी हयच वाटे घालते मोकळे होतय माकडला धान घ्या भरा म्हणून मोठा आणि घेऊन इल गो राप्या चल फोन किती आहे घेऊन काय बसलो तू. पप्पांकाने नेऊन काय पप्पांकाने ऐक नाही ते काय काय जाऊच आहे माका मी तर त्यांच्यावर काही जाऊच येत नाही आता चला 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 चल तुझ्यावर टाइमपास नको हिरड काढशी खाना नव्हची नाही 4 कंते होती काय बघ ते घातले आणि काय म्हणतो ठीक बर गो खरं बाबलो इलो तर शेगलाचो पालो भरपूर दिवसाभर तरी गो औषध दाखव होतो ये रे काय गो काय खालं काय काय पेराय 4 नाही तर आता जेवढं काढलं नाही कोणाक तरी देऊच होतो व्हायचंच होतो कशा भाजीचं काय बोला नको आता सर तुझ्या तकडनं काय तर पाठवून दे काही रमान कोण नाही देणार होय बाबा तर ये अरे खन काय तर काय फुल टाइमपास काय मेल्या खाना आणि काय नाही गावलं माका वाटलं हय घ्या कोणार गावती एखाद्या मध्ये मध्ये जाता येतो इथून चल अशा प्रकारे रताळी खानन झालेली आहे अशा प्रकारे याचो रताळ्यांचो ह्यो मोठच झालेला व्यवसाय मोठो झालो याचो व्यवसाय असं नव्हतो हा चला तर फोन येतो तर अशा प्रकारे रताळी आम्ही खाणून मोकळी केलेली आहोत म्हणजे लय भेटली मोफच भेटली बघा जास्त नाही तर चंदो बघा दाडचा पाठी पाठी कशा बघा काय कळत नाही काम माहिती ना म्हणून कोण फिरता गोळ्यावर खूप होय होय काम असतं पण आता तू घराडे रजा घेतले कंटाळलो दररोज काय कामाक जाऊचा म्हणालो रताळी तरी खानाक जाऊये तर चला थांबाया बाय बाय